तर आता आपण रशाला मसाला बनवून घेऊयात. तर इथे घेतले मी पॅन गरम झालाय, त्यामध्ये घालूया 1 चमचा तेल. तेल तर आपलं गरम झालंय, यामध्ये घालूया आपण कांदा असा उभा चिरून घेतलाय मी. 2 कांदे घेतले आणि 1 टोमॅटो घेतलाय. टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. अद्रक घेतलाय 1 इंच. लसूणच्या पाकळ्या घेतलाय. लसूण जास्त टाकायचा आहे, मसाला छान होतो. आणि कोथिंबीर घेतली बारीक कापलेली. खोबरं आपण नंतर टाकणार आहोत. आता हा मसाला आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून कांदा लागणार नाही खाली. हे बघा कांदा आपला थोडासा भाजलाय. आता आपण त्यात खोबरं टाकूया. खोबरं पटकन जळून जातं, त्यामुळे आपण शेवटी खोबरं टाकले. तेही आपण मिक्स करून हलवून घेऊयात असं. तर इथं कलर चेंज झालाय, हे आपण काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊयात थंड करून. ते मी वाटून घेतलं आहे. आणि आता इथे ठेवले पातेले आपले गरम झाले, त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की आपल्याला याच्यात एव्हरेस्ट मसाला घालायचा आहे. जर तुम्हाला छान तरी हवी असेल तर गॅस कमी करून एव्हरेस्ट मसाला घाला. इथे 1 चमचा एव्हरेस्ट मसाला घातला आहे, 1 चमचा लाल तिखट आणि घालूयात अर्धा चमच हळद. आता या वाटून घेतलेला मसाला आपण यात टाकूया. सर्व मसाला मी यामध्ये टाकून घेत आहे आणि मस्तपैकी हा मसाला आपण फ्राय करून घेऊयात. हे बघा मस्तपैकी तेल सुटोस्तर हा फ्राय करायचा. यामध्ये घालूया मीठ. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. हे बघा मस्त असं तेल सुटलं की समजायचं मसाला आपला फ्राय होतोय. तर अजून थोडासा फ्राय करण्यासाठी मी मसाला अंगावर उडतोय, त्यासाठी मी झाकण ठेवते. हे बघा 2च मिनटं झाकण ठेवायचे. 2 मिनटं झाली. आता मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आली आहे. तेल सुटले मसाल्याला तसं तेल सुटलं की समजायचं आपला मसाला मस्त फ्राय झालाय. तर यामध्ये पाणी घालते. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला राहिला होता त्यामध्ये मी पाणी घालून टाकून घेतलंय. आता तुम्हाला जेवढा घट्ट जेवढा पातळ रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तर इथं उकळी आली मस्त. रस्सा आपला तयार आहे. आता बघूया पुढची प्रोसेस. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलंय मी. इथं अद्रक घेतलंय 1 इंच, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. जसं तुम्हाला तिखट आवडत असेल तसं तुम्ही मिरच्यांचं प्रमाण घेऊ शकता. तर सगळं यामध्ये टाकून घेऊया आपण. आणि जिरे टाकू 1 चमचा. हे आपण वाटून घेऊया. जास्त बारीक नाही, असं जाडसरच वाटायचं आहे. हे बघा या पद्धतीने. चला आपण पुढे बघून घेऊयात. इथे बटाटे घेतले मी 5 बटाटे घेतले. ते उकडून साले काढून आणि मॅश करून घेतले. आता चटणी कशी तुम्ही भरपूर वेळेस बघितली असेल की फ्राय करून घेता. इथे मी फ्राय न करता डायरेक्टली टाकते. तर यामध्ये डायरेक्टली आपल्याला तो ठेचा आपण तयार करून घेतला आहे तो टाकायचा आहे. हळद टाकायची आहे अर्धी चम्मच. मीठ टाकायचे अर्धी चम्मच. बटाटे आपल्याला चांगले मॅश करून घ्यायचे असे हाताने या पद्धतीने. बटाटे आपले मस्त मॅश करून झाले. इथे घेतला मी एक बाउलमध्ये 1 वाटी बेसन टाकते मी. इथे टाकते ओवा असा चोळून टाकायचा आहे, मस्त वास येतो. मीठ टाकूया चवीनुसार आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊयात. यात घालूया पाणी असे थोडे थोडे करून आपल्याला घालायचे आहे, जेणेकरून बॅटर आपलं पातळ नाही होणार. हे बघा थोडे थोडे करून मी पाणी घालते आणि मस्त असं बॅटर तयार करून घेऊया आपण. जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर इथे आपले बॅटर तयार आहे. जर तुम्हाला वाटलं की बॅटर थोडं पातळ झालंय तर तुम्ही याच्यात थोडंसं पीठ ॲड करू शकता. ते इथे वडे बनवून घेत आहे मी. त्यासाठी मी घेतले थोडेसे तेल. तर तेल आपण हाताला लावून घेऊयात, जेणेकरून आपले वडे चिटकणार नाही. तर ज्या साईजचे तुम्हाला वडे पाहिजे, छोटे मोठे मीडियम साईजचे, तर इथे मी मीडियम साईजचे करते. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही करू शकता. याच्या हातावर घेऊन आपल्याला असे गोल गोल वडे बनवायचे आहेत. आता सगळे वडे मी या पद्धतीने बनवून घेते. हे बघा वडे मी बनवून घेतलेत. तर चला बघूया पुढची प्रोसेस. बॅटर आपलं 5 मिनिट झालंय तयार करून. मस्तपैकी मुरलंय. त्यामध्ये घालूया चिमूटभर सोडा आणि थोडीशी हळद. याला आपण मस्त असं मिक्स करून घेऊया. आता तेल मी गरम करायला ठेवलंय. तेल आपलं गरम झालंय. आता बॅटरमध्ये आपण वडे डीप करून फ्राय करून घेऊयात. या पद्धतीने आपण सगळे वडे फ्राय करून घेऊयात. जेवढे वडे आपल्याकडे बसतील तेवढे आपण फ्राय करून घेऊयात. हे बघा 2-2, 3-3 वडे जसे आपल्याला कढईची साईज असेल त्याप्रमाणे वडे तळून घ्या. जास्त ब्राऊन नाही करायचे, मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे. की वडे फ्राय झाले तर याला आपण काढून घेऊयात आणि सर्व करून घेऊयात. आपली रेसिपी आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.